पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। कणकवली बाजारपेठेत रस्त्यावरती झालेल्या अतिक्रमणांबाबत सोमवारी मुख्याधिकारी गौरी पाटील यांच्यासह पोलीस निरीक्षक मारुती जगताप व व्यापारी संघाच्या प्रतिनिधींनी बाजारपेठेतील अतिक्रमणांची संयुक्त पाहणी केली। लवकरच रस्त्याची मोजणी होणार असून त्यानंतर अतिक्रमणांना लेखी नोटिसा देण्यात येतील व त्यानंतरच अतिक्रमणे हटवली जातील अशी माहिती मुख्याधिकारी पाटील यांनी दिली। पालकमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय विश्रामगृहात व्यापारी व नागरिकांसह झालेल्या बैठकीमध्ये कणकवली बाजारपेठेतील अतिक्रमणाचा मुद्दा चर्चेत आला होता। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।